दादरमध्ये भीम आर्मीनं ईव्हीएम विरोधात आंदोलन केलंय. सर्व आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कार्यकर्त्यांकडून ईव्हीएम विरोधात घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. विधानसभा निवडणुकीतील निकालानंतर ईव्हीएमवर अनेक जण प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. त्यातच ईव्हीएम विरोधात भीम आर्मीनं सुद्धा आंदोलन केलंय. दादरमध्ये हे आंदोलन केलं गेलं, त्यानंतर पोलिसांनी या सर्व आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलंय. आज भीम आर्मीच्या माध्यमातून ईव्हीएम हटाव देश बचाव, ईव्हीएम बॅन झालं पाहिजे म्हणून दादर इष्ट या ठिकाणी आंदोलन होतं. लोकशाही मार्फत ते आंदोलन चालू होतं, परंतु पोलिसांच्या मार्फत ते आंदोलन थांबवलं गेलं आणि हा आमच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना पकडून मलाही अटक झालेली आहे. माटुंगा पोलीस ठाण्यामध्ये आहोत आणि या सर्व अटकेचा आम्ही तीव्र निषेध करतो. या भारतीय जनता पार्टीचा आम्ही तीव्र निषेध करतो.